यामध्ये कोतुळ येथे एक बूथ आहे, सोमलवाडीमध्ये एक बूथ आहे आणि धामणगाव पाटमध्ये ह्या मुळापट्ट्याचे बूथ आहे, असे 3 बूथ आहे। तर आता या ठिकाणी 60% मतदान आत्तापर्यंत झालेलं आहे। अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये हे मतदान झालेलं आहे आणि ही सुप्त लाट आहे। अतिशय पिचड साहेबांनी ही नदी बारमाई केली आणि ही नदी बारमाई केल्यामुळं आमचे सगळे मतदार पिचड साहेबांना ह्या बाजूला मानणारे आहे आणि म्हणून ह्या ठिकाणी काही शंका नाही। मी तर म्हणेल पूर्ण तालुक्यामध्ये आणि 100% शेतकरी विकास मंडळाचा हा विजय होणार आहे, यामध्ये सुद्धा काही शंका नाही। लोकांनी अतिशय उत्स्फूर्त गाड्यात कोणत्याही पण मतदान हे पिचड साहेबांना होणार आहे आणि आमचे हे 3 उमेदवार अतिशय स्वच्छ आणि निर्मळ उमेदवार पिचड साहेबांनी दिलेले आहे आणि नवीन चेहऱ्यांना तालुक्यामध्ये संधी दिलेली आहे आणि म्हणून सर्वसामान्य जनतेनं पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मतदान करण्याचं पूर्ण तालुक्यामध्ये ठरवलेलं आहे आणि म्हणून यामध्ये काही शंका नाही आणि मतदानसुद्धा अतिशय शांततेत चाललेलं आहे आणि शांततेत होणार आहे। लोक दिसतील एका बाजूला आणि मतदान करणार आहे एका बाजूला, त्यामुळे काही अडचण नाही। धन्यवाद। प्रतिष्ठेची ही निवडणूक अगस्ती कारखान्याची झाली, यापूर्वी असं तरी चित्र बघायला खरं म्हणजे अकोले तालुक्याची अगस्ती सहकारी साखर कारखाना ही एक अत्यंत भाग्यलक्ष्मी आहे आणि म्हणून अत्यंत अडचणीतून अगस्ती सहकारी साखर कारखाना गेली 28 वर्ष त्या तालुक्यातील सर्व जनतेच्या ऊस उत्पादकांच्या सहकार्यानं चालू आहे आणि ह्या वर्षी खरं म्हणजे अनेक अडचणीच्या प्रसंगातून हा कारखाना जात असताना 25 तारखेला आज जे काही मतदान अगस्ती कारखान्याचं होतं आहे, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, या तालुक्यातील शेतकरी नेते डॉक्टर अजितजी नवले, काँग्रेस पक्षाचे नेते मधुकररावजी नवले, विजयराव वागचौरे, आमच्या शेतकरी संघटना, काँग्रेस, शिवसेनेचे सर्व ह्या प्रमुख पक्षांच्या वतीनं शेतकरी समृद्धी मंडळाची स्थापना आम्ही केलेली होती आणि आम्ही शब्द ऊस उत्पादक आणि तालुक्यातील सर्व जे काही कारखान्याचे हितचिंतक आहेत त्यांना दिलेला आहे की हा कारखाना अडचणीत आहे, परंतु तो समर्थपणे आम्ही चालवू आणि सातत्यानं तो बंद पडणार नाही याची ग्वाही आम्ही गेली 2 महिने सातत्यानं सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना देतो आणि त्याची आज जे काही मतामध्ये रूपांतर होताना मला जे दिसतंय की आम्ही जो शब्द सर्व शेतकऱ्यांना दिला आहे त्याप्रमाणे उत्स्फूर्तपणे सगळे प्रत्येक मतदार केंद्रावर शेतकरी समृद्धी मंडळाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतदान आमची सर्व शेतकरी मंडळी करतील आणि पूर्णपणे सर्व पॅनल आमच्या शेतकरी समृद्धी मंडळाचा निवडून देतील आणि हा कारखाना जे आम्ही अभिवचन दिले तो सातत्यानं आम्ही अतिशय समर्थपणे चालू, ते लोक सर्व आमच्या मतदारांनी आम्हाला त्याला पाठिंबा मला सगळ्या मतदार केंद्रावर दिसतोय। आज अगस्ती सहकारी साखर कारखान्याची जवळपास 21 जागांसाठी निवडणूक होत असून अकोले तालुक्यामध्ये 9 केंद्रांच्या माध्यमातून आज मतदान होत आहे। आज मी ज्या ठिकाणी उभा आहे ते धामणगाव पाटचं हे केंद्र आहे। या धामणगाव पाट केंद्रावर पांगरी, पाडाणे, पिंपळगाव खांड, मुग्रज, शेलत या गावांना हे केंद्र या ठिकाणी जोडलं गेलेलं आहे। या ठिकाणी जवळपास आत्ता 350 मतदानापैकी जवळपास 26% मतदान आज या ठिकाणी झालेलं आहे। सर्वच ठिकाणी मतदानांमध्ये जो उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला आहे तो सर्वच मतदान केंद्रांवर तो उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय। अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या या निवडणुकीच्या निमित्ताने माजी मंत्री मधुकरराव पिचड, वैभवराव पिचड यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी विकास मंडळ, त्याचबरोबर आमदार डॉक्टर किरण लहामटे, जिल्हा बँकेचे माजी चेअरमन तथा विद्यमान संचालक आणि अगस्ती साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सीताराम पाटील गायकर यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी समृद्धी मंडळ असे 2 पॅनल या ठिकाणी उभे आहेत आणि आपलं नशीब आजमावत आहेत। आज मतदान होत असल्याने उद्या सोमवारी सकाळी मतमोजणीला प्रारंभ होणार आहे। आज या ठिकाणी मतदान होत असताना धामणगाव पाट या ठिकाणी आलो असता पाहिलं तर या ठिकाणी गर्दी मतदारांची या ठिकाणी पाहायला मिळते। दोन्ही पॅनलचे उमेदवार, कार्यकर्ते या ठिकाणी मतदारांना या ठिकाणी आवाहन करतानाचं चित्र आज या ठिकाणी पाहायला मिळालं। या मतदान केंद्रावर 26% मतदान आत्तापर्यंत झालेलं आहे। आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास, कॅमेरामन अण्णासाहेब चौधरी।